वसई विरार मधून एक मोठी बातमी पाहूयात। वसई विरार मध्ये आज 10 कोरोना बाधित रुग्ण आढळलेले आहेत। वसई विरार मधील कोरोना बाधितांची संख्या देखील 62 वर पोहोचलेली आहे। अत्यंत धक्कादायक अशी ही आकडेवारी म्हणावी लागेल। मुंबईसह उपनगरांमध्ये देखील कोरोना बाधितांचा आकडा हा सातत्याने वाढतोय आणि त्यातच वसई विरार मध्ये आज 10 कोरोना बाधित रुग्ण आढळलेत। अधिक माहिती घेऊया आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र वानखेडे। महेंद्र, काळजी करण्याचं कारण वाढतंय, कारण वसई विरार मध्ये देखील कोरोना बाधितांची संख्या ही दिवसेंदिवस वाढते, त्यातच 10 कोरोना बाधित रुग्ण समोर येत आहेत, त्यामुळे हा आकडा देखील 60 वर पोहोचलेला आहे। काय अधिक माहिती? नक्कीच अमृता, एकंदरीत वसई विरार जी आहे ती जी कोरोना बाधितांची संख्या होती ती 52 होती आणि आज जो आकडा येतो एकंदरीत आज जे 24 तासामध्ये जे आहे ते 10 रुग्ण आढळून आले, त्यामध्ये पाहायला गेलं तर शक्यतो जे आहे त्याच्यामध्ये कर्मचाऱ्यांची संख्या आहे, तसंच ह्यामध्ये जे आहे ते मुंबईच्या एका वृत्त चॅनलचा प्रतिनिधी सुद्धा ह्याच्यामध्ये सामील आहे, जो वसई पूर्वमध्ये राहणार आहे, त्याला सुद्धा या कोरोनाची लागण झाली आहे। तर एक 9 वर्षाचा मुलगा जो आहे त्याच्या कुटुंबातल्या अगोदर कोरोना बाधित रुग्णाचा आणि त्याचीच लागण ती एकंदरीत त्याला झाली आहे। तर एकंदरीत पाहायला गेलं तर वसई विरारचा जो आकडा आहे तो आता 62 वर जाऊन पोहोचलेला आहे आणि आजची जी आकडेवारी पाहायला गेलं तर ही धक्कादायक आहे। एकंदरीत वसई, विरार, नालासोपारा ह्या तिन्ही शहरांमध्ये एकंदरीत हे 10 रुग्ण आढळून आले आणि कुठेतरी वाढती लोकसंख्या पाहता प्रशासनामध्ये सुद्धा एक प्रकारचं भीतीचं वातावरण निर्माण झालंय, कारण की ही जी संख्या ह्याच्यामध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे, परंतु ती रुग्णांमध्ये जे आहे ते रिकव्हर होत नाहीये किंवा रुग्णांचे रिपोर्टिंग जे आहेत ते चाचणी अहवाल एकंदरीत निगेटिव्ह येत नाही, त्यांच्यावरती वारंवार उपचार सुरू आहेत। परंतु या संपूर्ण जो आकडेवारी पाहता एक धक्कादायक म्हणू शकतो, कारण वसई विराचा आकडा जो आहे तो आता 62 वर जाऊन पोहोचलेला आहे। अमृता, अगदीच महेंद्र, आणि यापूर्वी मुंबई कोरोना बाधित हॉटस्पॉट ठरलेला आहे, मात्र आता वसई विरार त्याचबरोबर मीरा भाईंदर मध्ये देखील नालासोपाऱ्यात देखील कोरोना बाधित रुग्णांची संख्या वाढते। ही रुग्णसंख्या जर आपण पाहिली तर संसर्गातून लागण अधिक होते, त्यामुळे सोशल डिस्टन्स पाळणं, घरातच राहणं हे हा एकच उपाय सध्या नागरिकांसमोर आहे। महेंद्र, अमृता, एकंदरीत पाहायला गेलं तर सोशल डिस्टन्स जे आहे त्या नियमाचं पालन सध्या तरी कुठे प्रॉपर होताना दिसत नाहीये। वसई विरार आणि मीरा भाईंदर हा गजबजलेला शहर आहे, या ठिकाणी मिडल क्लास लोकसंख्या जास्त असल्यामुळे, त्याच्यानंतर स्लम एरिया जास्त असल्यामुळे कुठेतरी गर्दीचं जे ठिकाण आहे ते वाढत चाललेलं आहे आणि कुठेतरी येणाऱ्या काळात ह्या ठिकाणी ही जी आकडेवारी पाहता असं वाटतंय की हा जो आहे तो वसई विरार एकंदरीत मुंबई सारख्या काही जे वसई विरारचं नालासोपार असो किंवा विरार असो किंवा वसई असो हे हॉटस्पॉट तयार होण्याच्या तयारीत आहे असं एकंदरीत आपण म्हणू शकतो। कुठेतरी जनतेने आता घरात राहिलं पाहिजे, 4-5 दिवस भाजीपाला न खाल्ल्याने आपण जगू शकत नाही अशातली गोष्ट नाहीये, कडधान्य किंवा इतर गोष्टी खाऊन सुद्धा आपण जगू शकतो, परंतु कालांतरी आपण पाहू शकतो वसई विरार मध्ये जे आहे ते सोशल डिस्टन्सचं पालन होत नाही असं अनेक ठिकाणी भाजी मंडईमध्ये दिसून आलंय। आपण त्या बातम्या सुद्धा प्रसिद्धित केल्यात, परंतु अजूनही लोकांमध्ये त्या गोष्टीचं गांभीर्य नाहीये आणि एकंदरीत पाहता ही जी लोकसंख्या आता वाढत चाललेली आहे कोरोनाची, त्याच्यामुळे लोकांनी कितीही अडीअडचणी किंवा कितीही महत्वाचं काम असेल तर ते घरातनं केलं पाहिजे आणि घरात बसलं पाहिजे आणि जे बाहेर जाण्याचं आहे ते एकंदरीत टाळलं पाहिजे। अमृता, अगदीच महेंद्र, धन्यवाद या माहितीसाठी। वसई विरार मध्ये आज 10 कोरोना बाधित रुग्ण आढळलेले आहेत, तर सातत्यानं कोरोना बाधितांची संख्या देखील वाढते। मीरा भाईंदर मध्ये आणखीन 3 कोरोना बाधित रुग्ण आढळलेले आहेत। 1.5 वर्षाच्या मुलाला देखील कोरोनाची लागण झाली आहे। मीरा भाईंदर मध्ये कोरोना बाधितांची संख्या 52 वर पोहोचली आहे। आतापर्यंत 2 जणांचा कोरोनानं मृत्यू देखील झालेला आहे। तर गेल्या 24 तासात देशात 941 जणांचा कोरोना झाल्याची माहिती मिळते आहे। अधिक माहिती घेऊया आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र वानखेडे। महेंद्र, ज्याप्रमाणे आत्ताच तुम्ही माहिती दिली, वसई विरार नंतर सर्वाधिक कोरोना बाधित रुग्ण हे मीरा भाईंदर मध्ये देखील आढळलेले आहेत आणि त्यातच 3 नवीन रुग्णही समोर येत आहेत। महेंद्र, नक्कीच अमृता, एकंदरीत पाहता आज जे आहे मीरा भाईंदरच्या रुग्णांमध्ये एकंदरीत 3 ने वाढ झाली, ही आता जी संख्या आहे ती 52 वरती जाऊन पोहोचलेली आहे। यामध्ये एक धक्कादायक बाब अशी आहे की या ठिकाणी मीरा रोडच्या पूनम सागर परिसरातील एका 1.5 वर्षाच्या मुलाला कोरोनाची लागण, अगदीच, आणि त्यातच आतापर्यंत 2 जणांचा कोरोनानं मृत्यू देखील झालेला आहे। तर मीरा भाईंदर मध्ये ही 3 कोरोना बाधित रुग्ण आढळलेले आहेत, त्यामुळे मीरा भाईंदर मध्ये ही कोरोना बाधितांचा आकडा हा सातत्यानं वाढताना दिसतो आहे।